नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एक मोठी अपडेट आलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच 2-3 मिनिट झालं अपडेट आलेली आहे. 20 मे 2026 तारीख पाहू शकता. प्रसिद्धी पत्रक यामध्ये विषय आहे महाराष्ट्र गट सेवेतील लिपिक, टंकलेखक व कर सहाय्यक संवर्गाकरिता टंकलेखन कौशल्य चाचणी रद्द करण्याबाबत. यामध्ये सविस्तर माहिती बघा. आयोगाच्या दिनांक 24 एप्रिल 2026 रोजीच्या बैठक क्रमांक 205 मध्ये महाराष्ट्र गट सेवेतील लिपिक, टंकलेखक व कर सहाय्यक संवर्गाकरिता आयोगाकडून घेण्यात येणारी टंकलेखन कौशल्य चाचणी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णय आयोगाच्या दिनांक 24 एप्रिल 2026 रोजीच्या बैठकीच्या दिनांकापासून अंमलात येईल. म्हणजे आता इथून पुढे टंकलेखनचे म्हणजे स्किल टेस्ट जे होत होती ना, तर ते आता इथून पुढे होणार नाही. तर यांनी ही बिग अपडेट म्हणजे मोठी अपडेट दिलेली आहे, जे आपण या PDF मध्ये पाहत आहोत. स्किल टेस्ट म्हणजे जे विद्यार्थी प्री अँड मेन्स क्वालिफाय व्हायचे आणि नंतर त्यांची स्किल टेस्ट होत होती, तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे. सो ही होती अपडेट एकंदरीत. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच माहिती आवडली असेल अँड अपडेट मिळालेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. अँड अजून एक अपडेट आहे जे की प्रतीक्षा यादी बाबत आहे. अँड प्रतीक्षा यादी आता 1 वर्ष प्रस्तुत राहील किंवा जे भरती प्रक्रिया नवीन येईल तेव्हा प्रस्तुत राहील, असं त्यांनी अजून एक प्रसिद्धीपत्रक टाकलेलं आहे. अपडेट आलेली आहे ती पण थोडक्यात ते पण दाखवतो. 1 मिनिट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षांसाठी ठेवण्यात येणाऱ्या प्रतीक्षा यादीबाबत. तर यामध्ये चेंजेस असे आहेत की आयोगाद्वारे स्पर्धा परीक्षा तसेच सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या सर्व पदांकरिता बहुसंवर्गीय स्पर्धा परीक्षा वगळता निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्षे किंवा पुढील परीक्षेच्या निकालाच्या दिनांकापर्यंत यापैकी अगोदर जे घडेल तोपर्यंत प्रतीक्षा यादी कार्यान्वित राहील. हा निर्णय सरळ सेवा परीक्षा, स्पर्धा परीक्षा व मर्यादित स्पर्धा परीक्षाकरिता लागू राहील. बहुसंवर्गीय स्पर्धा परीक्षेकरिता प्रतीक्षा यादी असणार नाही. सो ही एक अपडेट आहे जे तुम्ही नक्कीच वाचून घ्या अँड टेलिग्रामला शेअर केलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. धन्यवाद. थँक्यू सो मच. बिग अपडेट आलेली आहे, मोठी अपडेट. थँक्यू.